डॉलरच्या तुलनेत रुपया हा 52 पैशांनी घसरलाय 77.42 पातळीवर. रुपयाची घसरण झाली आहे. आता रुपया 79 रुपयावर जाण्याची शक्यता आहे. डॉलरच्या तुलनेत रुपया हा 52 पैशांनी घसरलाय, त्यामुळे केंद्र सरकारची डोकेदुखी वाढली आहे. डॉलरच्या तुलनेत रुपया घसरल्यानं केंद्र सरकारची डोकेदुखी वाढली आहे. 77.42 पातळीवर होता मात्र आता हा 79 रुपयांवर जाण्याची शक्यता आहे. भांडवली बाजारात झालेल्या मोठ्या पडझडीची झळ रुपयाला बसली आहे. डॉलर समोर रुपयात 52 पैशांची अवमूल्यन झालंय. रुपयानं 77.42 आजवरची निच्चांकी पातळी गाठली आहे. चलन अवमूल्यनामुळे आयातीच्या खर्चात मोठी वाढ होणार आहे. यामुळे केंद्र सरकारला तूट नियंत्रणात ठेवताना डोकेदुखी वाढणार आहे. नजीकच्या काळात महागाईचा आणखी भडका उडण्याची शक्यता आहे. डॉलरच्या तुलनेत रुपया घसरल्यानं महागाई वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे केंद्र सरकारची डोकेदुखी वाढली आहे. डॉलर समोर रुपया हा 77.42 आजवरची सर्वात खालची निचांकी पातळी गाठली आहे. चलन अवमूल्यनामुळे आयातीच्या खर्चात मोठी वाढ होणार आहे. यामुळे केंद्र सरकारला तूट नियंत्रणात ठेवताना डोकेदुखी वाढणार आहे. नजीकच्या काळात महागाईचा आणखी भडका उडण्याची शक्यता आहे. डॉलरच्या तुलनेत रुपयाची घसरण झाल्यानं नजीकच्या काळात महागाईचा आणखी भडका उडण्याची शक्यता आहे, त्यामुळे केंद्र सरकारची डोकेदुखी वाढणार आहे. तर सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे. भांडवली बाजारात झालेल्या मोठ्या पडझडीची झळ रुपयाला बसली आहे. डॉलर समोर रुपयात 52 पैशांचं अवमूल्यन झालंय. रुपयानं 77.42 आजवरची सर्वात निचांकी पातळी गाठली आहे. चलन अवमूल्यनामुळे आयातीच्या खर्चात मोठी वाढ होणार आहे. यामुळे केंद्र सरकारला तूट नियंत्रणात ठेवताना डोकेदुखी वाढणार आहे. नजीकच्या काळात महागाईचा आणखी भडका उडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे. आपल्यासोबत अर्थतज्ञ अजित अभ्यंकर सर जोडले गेले आहेत. अभ्यंकर सर, डॉलरच्या तुलनेत रुपया 52 पैशांनी घसरलाय, त्यामुळं महागाईचा भडका उडण्याची शक्यता आहे, यावर आपलं विश्लेषण. असं आहे की जेव्हा रुपयाची कोसळते याचा परिणाम असा होतो की आपली जी आयात असते आयात ही महाग होते. म्हणजे त्याचा अर्थ आता सगळ्यात पहिल्यांदा परिणाम होईल क्रूड ऑइलवरती. क्रूड ऑइल आपण आपल्या गरजेच्या 80% करतो. स्वयंपाकाचा गॅस जो आहे त्या गरजेच्या साधारण 55% आपण आयात करतो. आद्य तेल पाहिलं तर आपल्या गरजेच्या साधारणपणे 55% आपण आयात करतो. म्हणजे याचा अर्थ असा आपल्या दैनंदिन जीवनातल्या अतिशय मूलभूत अशा ज्या गोष्टी आहेत त्या आज आपण आयात करतो ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि गेल्या 5-7 वर्षात हे प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळे त्यासाठी महाग होतील, त्याच्यासाठी आपल्याला जास्ती पैसे द्यावे लागतील, कारण रुपयाचे मूल्य घसरलेलं आहे. आणि या परिणाम म्हणून देशांतर्गत त्या वस्तूंच्या ज्या किमती आहेत त्या किमती कमीत कमी म्हणजे या सगळ्याचा परिणाम म्हणून 5% तरी अगदी सहजच वाढतील आपण समजायला हरकत नाही. कारण एकदा ही घसरण सुरू झाली की ती घसरण वाढतच जाते असं त्याचं टेंडन्सी आहे. आणि आंतरराष्ट्रीय घटक जर पाहिले तर ते होण्याची शक्यता जास्ती आहे. आणि याचं कोणी म्हणाल की याच्या कारणामध्ये कोणी तात्कालिक कारण सांगेल युक्रेन आहे हे ते ही तात्कालिक काही ट्रिगर. परंतु मुद्दा असा आहे की आपली आणि निर्यातीतली जी गॅप आहे म्हणजे आपलं ट्रेड डेफिसिट जे आहे ते वर्षानुवर्ष वाढतच आहे. या वर्षी सुद्धा मोदी सरकारने पाहून घेतली की आम्ही रेकॉर्ड एक्सपोर्ट केले म्हणून. वस्तुस्थिती अशी होती की त्याच वर्षामध्ये रेकॉर्ड आयात सुद्धा झालेली होती. ते म्हणजे अर्धच सांगतात, खरं पूर्ण सांगत नाही. त्याच्यामुळे सत्य लपवलं जात आहे. मात्र अभ्यंकर, हे चलन अवमूल्यन थांबवण्यासाठी काय प्रयत्न करायला हवेत? या चलन थांबवण्यासाठी एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपली जी अनावश्यक आयात आहे ती कमी केली पाहिजे. आता खाद्य तेलाची आयात घ्या उदाहरणार्थ. आपण 55% खाद्यतेल तेलबिया आपल्या देशात आपण निर्माण करू शकत नाही.
जी गोष्ट साधारणपणे 94 साली जर तुम्ही पाहिलं तर आपण पूर्णपणे स्वयंपूर्ण होतो. 99 सालापासून ही घसरण सुरू झाली. जी साधी गोष्ट आपण करू शकलो, करू निश्चितपणे करू शकतो. दुसऱ्या बाजूला स्वयंपाकाचा गॅस आहे. स्वयंपाकाचा गॅस आपण ज्या प्रमाणात आयात करतोय तर भारतामध्ये जो नॅचरल गॅस आहे त्याच्यापासून सुद्धा काही प्रमाणात हा एलपीजी तयार करता येऊ शकतो ती एक. आणि नॅचरल गॅसचा जर विस्तार जसं जाळ आहे पाईपलाईनचा गॅस ज्याला आपण म्हणतो तो जर मोठ्या प्रमाणात वाढवला तर स्वयंपाकाचा गॅस आपल्याला आयात करावा लागणार नाही. वेळेच्या मर्यादेमुळे मी आपल्याला थांबवतोय अभ्यंकर सर. धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.